नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या या पाठामध्ये आपण आज गॅस इक्विपमेंट्स, गॅस वेल्डिंग इक्विपमेंट्स व गॅस वेल्डिंगचे जी पद्धत आहे या पद्धतीविषयी माहिती बघणार आहोत। तरी मित्रांनो, आपण यापूर्वी गॅस वेल्डिंग व गॅस वेल्डिंग कशा पद्धतीने आपण हे करतो, वापरतो याच्याबद्दल माहिती बघितलेली आहे। तर मित्रांनो, आजच्या या पाठामध्ये आपण गॅस वेल्डिंग इक्विपमेंट्स व त्याबद्दलची माहिती पाहू। मित्रांनो, तुम्ही समोर बघतच असाल तुमच्या स्लाईडवर की या ठिकाणी 2 सिलेंडर आहेत। या ठिकाणी एक सिलेंडर हे ऑक्सिजनचे असते व दुसरे हे फ्युएल गॅसचे असते। साधारणपणे गॅस वेल्डिंग इक्विपमेंट आपण जे रेग्युलरली वापरतो ते ऑक्सी ॲसिटिलीन वेल्डिंग वापरतो। त्यामुळे या वेल्डिंग प्लांटमध्ये आपण एक ॲसिटिलीन सिलेंडर जे ब्राऊन कलरचे असते आणि एक ऑक्सिजन सिलेंडर जे ब्लॅक कलरचे असते व या 2 सिलेंडरचा उपयोग करतो। ऑक्सिजन सिलेंडर हे हाईटनी थोडे जास्त असते आणि ऑक्सिजन सिलेंडरला ब्ल्यू किंवा ब्लॅक कलरचा होस पाईप लावलेला असतो। ॲसिटिलीन सिलेंडरला ब्राऊन कलरचा होस पाईप लावला असतो। ॲसिटिलीन सिलेंडर हे ब्राऊन रंगाने पेंट केलेले असते आणि या सिलेंडरमध्ये फ्युएल गॅस भरलेला असतो। या दोन्ही गॅसला एकत्र करण्याकरता या ठिकाणी आपण टॉर्चचा उपयोग करतो। टॉर्च दोन्ही गॅसला प्रॉपर पर्सेंटेजमध्ये मिक्स करते आणि त्याच्या साहाय्याने आपण याला उष्णता निर्माण करू शकतो। वेल्डिंग करत असताना मित्रांनो, फिलर रॉड किंवा विदाऊट फिलर रॉड अशा दोन्ही पद्धतीने आपण वेल्डिंग करत असतो। आपण पुढच्या काही पाठांमध्ये याविषयी पण माहिती बघणार आहोत। तर फिलर रॉड हा जो असतो हा साधारणपणे कोटिंग केलेला असतो। त्याचप्रमाणे मित्रांनो, ॲसिटिलीन सिलेंडरचं मॅक्सिमम प्रेशर हे 250 PSI पर्यंत असते आणि याच्या रेग्युलेटरला लेफ्ट हँड थ्रेड दिलेले असतात। साधारणपणे 15 PSI पर्यंतचा जो आपला व्हॉल्यूम आहे किंवा प्रेशर आहे त्यामध्ये आपण वेल्डिंग करत असतो। ॲसिटिलीन सिलेंडर हे आपल्याला वापरताना योग्य पद्धतीने आणि काळजीपूर्वक वापरणे आवश्यक असते। मित्रांनो, एक लक्षात घ्या, टॉर्चच्या साहाय्याने दोन्ही गॅस मिक्स केल्यानंतर याच्या साहाय्याने आपण फ्लेम तयार करतो। या फ्लेमच्या उष्णतेच्या साहाय्याने याला 2 झोन असतात, एक आउटर झोन आणि इनर झोन। याच्या साहाय्याने आपण एक तर मेटल मेल्ट करतो किंवा फिलर रॉडचा वापर करून आपण या ठिकाणी वेल्डिंग करत असतो। ज्यावेळेस आपण फिलर रॉडचा वापर करतो त्यावेळेस टॉर्च आणि फिलर रॉड या दोन्हीच्या अँगल आणि डायरेक्शन योग्य ठेवणं आवश्यक असते। या ठिकाणी पहा मित्रांनो, बेस मेटल जे आहे त्या बेस मेटलला साधारणपणे 45 डिग्रीच्या कोनात टॉर्च पकडलेला असतो आणि त्याच्या दुसऱ्या साईडनी, दुसऱ्या हाताने तो सुद्धा साधारण 30 ते 40 डिग्रीपर्यंत आपण रॉड पकडलेला असतो आणि या ठिकाणी आउटर सेल आणि इनर सेल या दोन्हीचा वापर करून आपण वेल्डिंग रॉड आणि बेस मेटल हे एकत्रितरित्या मिसळून या दोन्हीचं एकत्रित मिश्रण जे असते ते वेल्डिंग सेक्शनमध्ये भरत असतो। तुम्हाला याच्यात दिसतच असेल स्लाईडमध्ये सॉलिडिफाईड वेल्ड मेटल याच्यामध्ये आपल्याला दिसते जमा झालेलं। तर मित्रांनो, या पद्धतीने आपण ऑक्सी ॲसिटिलीन गॅस वेल्डिंग प्लांटच्या साहाय्याने आपण वेल्डिंग करू शकतो। या स्लाईडमध्ये आपण बघू शकता 2 सिलेंडर आहेत, त्याला रेग्युलेटर दिलेले आहेत, ऑक्सिजन कंट्रोल वॉल्व आहे, ॲसिटिलीन कंट्रोल वॉल्व आहे, टॉर्च आहे, होस पाईप दिलेले आहेत। ॲसिटिलीन सिलेंडर हे हाईटनी थोडे कमी असते आणि ऑक्सिजन सिलेंडर हे हाईटनी थोडे जास्त असते, ज्याला ब्लॅक रंग असतो। मित्रांनो, ज्यावेळेस आपण ऑक्सी ॲसिटिलीन टॉर्चच्या साहाय्याने एकत्र करतो त्या ठिकाणी C2H2 म्हणजे ॲसिटिलीनचा हा केमिकल फॉर्म्युला आहे आणि ऑक्सिजन प्लस O2 या दोन्हीचा मिक्सचर होऊन ट्वाईस CO म्हणजे कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोजन या दोन्ही हे निर्माण होते आणि या ठिकाणी आपल्याला उष्णता मिळते। या उष्णतेमध्ये सुद्धा 2 झोन असतात। या दोन्ही झोनच्या साहाय्याने आपण वेल्डिंग करू शकतो। मित्रांनो, इथे बघा 2 प्रोसेस दिलेल्या आहेत, एक वेल्डिंग फिलर रॉडच्या साहाय्याने वेल्डिंग करणे आणि दुसरी विदाऊट फिलर रॉडच्या साहाय्याने वेल्डिंग करणे। मित्रांनो, विदाऊट फिलर रॉडच्या साहाय्याने सुद्धा आपण बेस मेटल वितळून सुद्धा 2 पार्ट वेल्डिंग करू शकतो। तर अशा पद्धतीने किंवा फिलर रॉडच्या साहाय्याने आपण वेल्डिंग करू शकतो।